शिवाजी पार्क 1 BHK फ्लॅट आता फक्त 16 लाखात, तेही कुडासारख्या स्मार्ट शहरामध्ये. रेडी पोझिशनमध्ये फ्लॅट्स उपलब्ध. पत्ता शिवाजी पार्क, सत्कर हॉटेल रोड, कुडाळ. संपर्क 9422 379399 किंवा 9422 065 181. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेतील बंडामुळे महाराष्ट्रातील राजकारण ढवळून निघतंय. शिंदे बंडखोर आमदारांना घेऊन गुवाहाटीला दाखल झाल्यापासून राजकीय तर्कवितर्कांना ऊत आलाय. याच धर्तीवर हिंमत असेल तर सर्व आमदारांनी राजीनामे देऊन परत आपापल्या मतदारसंघात निवडून येऊन दाखवावं, असं आज शिवसेना नेते संजय राऊत म्हणालेत. बाळासाहेबांचे भक्त कधी पाठीत खंजीर खुपसत नाही, तसंच 2.5 वर्ष मलईदार खाती होती त्यावेळी अन्याय होत नव्हता का, असा सवाल राऊत यांनी बंडखोर आमदारांवर केलाय. बंडखोरांमध्येही बंडखोरी होऊ शकते, तसंच काही बंडखोर आमदारांची परत येण्याची इच्छा असल्याचंही त्यांनी यावेळी सूचित केलंय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.